संभाजीराजे छत्रपती यांचा आज वाढदिवस आहे, त्यानिमित्तानं कोल्हापुरात जय्यत तयारी सुरू आहे. मात्र कार्यकर्त्यांच्या ज्या गाड्या आपण बघतो या गाड्यांवर भावी मुख्यमंत्री छत्रपती संभाजीराजे असा उल्लेख करण्यात आलेला आहे. स्वराज्य पक्ष नाशिक जिल्हा इथून या अनेक गाड्या आलेल्या आहेत. आपण बघू शकतो या परिसरामध्ये ज्या गाड्या आहेत कार्यकर्तेसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये राजेंचा वाढदिवस साजरा करण्यासाठी आलेले आहात. तुम्ही कुठून आलेले आहात आणि ही गाडी कुठली आहे? आम्ही नाशिकहून आलेलो आहे आणि कालच आम्ही सकाळी कमीत कमी आमचं 100 गाड्यांचं टार्गेट होतं नाशिकहून कोल्हापूरच्या दिशेने संभाजीराजांच्या वाढदिवसाला येण्याचं. आणि शेकडो कार्यकर्ते आम्ही नाशिकहून कोल्हापूरकडे रवाना झालं संभाजीराजांच्या वाढदिवसानिमित्त. पण या ज्या गाड्या तुम्ही आणलेल्या आहेत त्याच्या पुढे आणि मागे एक पोस्टर आहे ज्याच्यावर संभाजीराजांचा उल्लेख भावी मुख्यमंत्री म्हणून केलेला आहे. आमची पूर्ण महाराष्ट्रवासियांची एकच अपेक्षा आहे की छत्रपती संभाजीराजांनी या महाराष्ट्राचं नेतृत्व करावं आणि लवकरात लवकर काहीतरी आमच्या खूप नाशिकरांची अपेक्षा आहे की त्यांनी मुख्यमंत्री व्हावं असे. तुम्हाला काय वाटतं राजांनी मुख्यमंत्री व्हावं? मग नक्की व्हावं. आणि महाराष्ट्रात असं राजकारण चालतं, राजांसारखाच मुख्यमंत्री पाहिजे आम्हाला नाशिकच्या वतीने, आमची मागणी आहे. नाशिकमध्ये आमच्या सर्व नाशिकरांची इच्छा आहे राजांनी नेतृत्व करावं मुख्यमंत्री. आता हे चालू आहे राजकारण, गोळीबार वगैरे हे ते सगळं एकदम गलिच्छ राजकारण चालू आहे आणि आम्हाला पूर्णपणे इच्छा आहे की राजांनीच मुख्यमंत्री व्हावं. आम्हाला तेच, आमचे राजांनी 100% मुख्यमंत्री व्हायला पाहिजे. आत्ता जे राजकारण चालू आहे डवळाढवळीचं राजकारण, असं राजकारण नसायला पाहिजे. आणि जे आमचे राजे आहेत ते राजांनी मुख्यमंत्री व्हायला पाहिजे 100%. येणारी लोकसभा राजांनी लढवावी का? हो, नाशिकमधून लोकसभा लढवावी नाशिकरांची इच्छा आहे आणि ते विजयी होतील ही गुलाल आम्ही टाकून नाशिक करू. आणखी काही गाड्या आता आपण बघूयात की भवानी मंडप परिसरामध्ये या गाड्या आता यायला सुरुवात झालेली आहे. शेकडो गाड्या या ठिकाणी आल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. वरती भगवा ध्वज आहे गाडीवर आणि त्याच्यावर लिहिलेलं आहे स्वराज्य प्रमुख छत्रपती संभाजीराजे भावी मुख्यमंत्री. अशा पद्धतीच्या स्टिकर्स लावून या गाड्या कोल्हापुरात दाखल झालेल्या आहेत आणि संभाजीराजेंनी भावी मुख्यमंत्रीपद भूषवावं अशी या कार्यकर्त्यांची इच्छा असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. कॅमेरामॅन सचिन सावंत सोबत मी रणजित माजगावकर, साम टीव्ही, कोल्हापूर. देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.